भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल PR क्रिएशनला. भावांनो, आजचा व्हिडिओचा डेमो तुम्ही बघितलाच असेल. अशा प्रकारचा आपला व्हिडिओ एडिटिंग होणार आहे भावांनो. अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ एडिटिंग लागत असेल तर भावांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर साईडवाला बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा भावांनो, ज्याच्या कारण आमचे जे नवीन एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओ अपलोड होतील ज्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पहिलं मिळून जाणार भावांनो. आणि व्हिडिओला लागणारा जो पण मटेरियल आहे भावांनो, मी झिप फाईलमध्ये कन्वर्ट केलेला आहे. झिप फाईलचा पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठे पण येऊ शकतो. व्हिडिओला जरा स्क्रिप्ट न करता व्हिडिओला कंप्लीट बघा आणि शेवटपर्यंत बघा भावांनो. आणि जे काही शेक फेट वगैरे सर्वाची प्रीसेट लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करेन भावांनो. आणि व्हिडिओला कंप्लीट बघा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. सबस्क्राईब केल्यानंतर साईडवाला बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ज्याच्या कारण आमचे जे नवीन एडिटिंग ट्युटोरियल अपलोड होतील ज्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पहिलं मिळून जाणार. चला भावांनो, तुमचा जराही वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. सर्वप्रथम भावांनो, तुम्हाला आपला अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे. जर तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्याची लिंक आहे भावांनो तिथून जाऊन सिंपल पद्धतीने डाउनलोड करू शकता भावांनो. आणि जे काही व्हिडिओला लागणारा जो मटेरियल आहे भावांनो ते माझ्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकण्यात आल्यावर तिथून सिंपली जाऊन डाउनलोड करू शकता भावांनो. आणि जे काही तुम्हाला प्रीसेट वगैरे लागणार आहे त्याची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार भावांनो. तिथून सिंपल जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता भावांनो. अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर भावांनो तुम्हाला काही एक बीट मार्क प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. जे मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहे भावांनो. तिथून जाऊन सिंपल पद्धतीने अशा प्रकारचे बीट मार्क प्रोजेक्ट राहणार आहे भावांनो. जे बीट आहे भावांनो तिथे आपण मार्क केलेले आहेत. तुम्हाला काही करायची जरूरत नाही भावांनो. आणि सर्वात प्रथम भावांनो जो आपला हा पार्ट आहे भावांनो, पार्टमध्ये आपला गणपती बाप्पाचा जो काही कमिंग सॉन्ग किंवा गणपती बाप्पाची टेक्स्ट राहणार ते राहणार आहे भावांनो. तर सिंपल पद्धतीने भावांनो हे पण तुम्हाला PNG सर्व झिप फाईलमध्ये कन्वर्ट मिळणार भावांनो. ज्यासाठी जो पासवर्ड लागणार, जो पासवर्ड तुम्हाला माझ्या ह्या व्हिडिओच्या अँड किंवा मधामध्ये वगैरे मिळून जाणार. म्हणून व्हिडिओला कम्प्लीटली आणि शेवटपर्यंत बघा भावांनो. जो पासवर्ड आहे त्याच्यासाठी सिंपल पद्धतीने भावांनो आपल्याला जो गणेश उत्सवाची जी PNG आहे भावांनो, ह्या PNGला सिंपल पद्धतीने इथे क्लिक करायचं भावांनो. क्लिक केल्यानंतर हे प्लस आणि याच्यावरती क्लिक करायचं भावांनो. आणि जी कॉपी लेअर आहे कॉपी लेअरला पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि जो आत्ताचा बीट मार्क प्रोजेक्ट आहे भावांनो तिथे सिंपली क्लिक करायचा भावांनो. आणि जो इथे जायचा भावांनो आणि पेस्ट लाईन करून घ्यायचा आहे. केल्यानंतर भावांनो जी ही आहे भावांनो याला धरून रेडवाला आहे भावांनो, रेडवाल्यावरती याला क्लिक करून द्यायचं भावांनो. त्याच्या कारण जो होणार भावांनो अशा प्रकारे होऊन जाणार. ठीक आहे. आणि सिंपली ही बीट मार्क आहे भावांनो. ह्या बीट मार्कमध्ये आपल्या गणपती बाप्पाची जी काही पीक लागणार आहे ही पीक मी सर्व ॲड करून घेतो. तोपर्यंत तुम्ही पण ॲड करा आणि म्युझिकचा आनंद घ्या. भावांनो सिंपल पद्धतीने पूर्णपणे आपण ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही पण ॲड करून घ्या तोपर्यंत तुमचं पण. आणि इथून फिल टू स्क्रीन करून घ्यायचं भावांनो. फिल टू स्क्रीन केल्यानंतर याचा इथे क्लिक करायचं भावांनो. सर्व पूर्ण करून घ्यायचं भावांनो. तोपर्यंत तुम्ही सॉन्ग एन्जॉय करा.
शकता भावांनो, आपले सर्व बीट मार्कवरती जे आपल्याला फोटो ॲड करायचे, जे सर्व फोटो आपण ॲड केलेले आहे. आता याच्यामध्ये जे शेक इफेक्ट लागणार आहे भावांनो, शेक इफेक्टचं जे प्रीसेट लिंक आहे भावांनो, ते पण फ्रीमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे भावांनो. त्याची पण लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार भावांनो. हे सिम्पली बघू शकता, पूर्णपणे आपला ॲड झाला आहे भावांनो. हे भावांनो, आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथून जी ब्लॅक कॉर्नर आहे भावांनो, ते ब्लॅक कॉर्नर तुम्हाला ॲड करायचे आहे. ज्याची पण जे मटेरियल लागणार आहे भावांनो, तिथे झिप फाईल आहे भावांनो. झिप फाईल तुम्ही ओपन करायसाठी मी जो पासवर्ड दिलेला भावांनो, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि विदाऊट स्क्रिप्ट करता बघा भावांनो. व्हिडिओचा पासवर्ड कुठे पण येऊ शकतो. भावांनो एवढं ठेवायचं आहे. आणि ही आहे लाईन भाऊ, हे आपल्याला शेवटपर्यंत जाऊन हा मार्क आहे भावांनो, याला टच करायचा भावांनो. जी पण लाईन आहे ती पूर्णपणे शेवटपर्यंत येऊन जाणार. ठीक आहे भावांनो, लाईन आलेली आहे. आणि नंतर भावांनो, जी आपली सॉन्गची लेअर आहेत भावांनो, ते सॉन्गची लेअरनुसार आपल्याला जे टेक्स्ट टाकायचे आहे भावांनो, ते टेक्स्ट मी टाकून घेऊया भावांनो. ठीक आहे भावांनो, जे पण टेक्स्टला लागणार आहे, जे सर्व काही जे मटेरियल आहे भावांनो, जे मी तुम्हाला सर्व फ्रीमध्ये प्रोव्हाइड करणार आहे भावांनो, ज्याची पण प्रीसेट लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार. तिथून जाऊन सिंपल पद्धतीने डाउनलोड करू शकता भावांनो. हे बघू शकता भावांनो, मी सर्व रेडी करून दिलेलं आहे तुम्हाला. हे बघा, रेडी करून दिलेलं आहे सर्व काही. तुम्ही सर्व काही जाऊन आपल्या याच्यामध्ये हे करू शकता भावांनो. हे बघू शकता, इथे जायचं भावांनो, इथे जायचं आहे, कॉपी लेअर करून घ्यायचा भावांनो. आणि जो आपला गणपती बाप्पाचा आहे तिथे जाऊन जी बीट आहे भावांनो, त्या बीटनुसार तुम्हाला सेट करून द्यायचं आहे. ते यायचं भावांनो आणि ते प्रीसेट करून घ्यायचं आहे. ठीक आहे भावांनो, हे बघू शकता भावांनो, पूर्णपणे आपण जी सॉन्गची लेअर आहे ती सॉन्गची लेअर मी सर्व पूर्णपणे ॲड करतो आणि तुम्हाला मी डायरेक्टली दाखवतो भावांनो. तुमचं पण टाईम वेस्ट नाही का झालं पाहिजे. आणि जे काही तुम्हाला करायचं असं म्हणून जे काही प्रॉब्लेम आले तर मला इंस्टाग्राम किंवा व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवू शकता भावांनो. मी त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. सर्व मी सॉन्गचे जे लेअर आहे भावांनो, ते सर्व ॲड करतो भावांनो आणि तुम्हाला दाखवून देतो. हे बघू शकता भावांनो, आपले सर्व सॉन्गचे जे लेअर आहे ते सॉन्गचे लेअर मी ॲड करून घेतलेली आहे आपल्या ●● याची पण प्रीसेट लिंक मी तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. याची जी लिंक आहे भावांनो, ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे भावांनो. आता काही नाही करायचं भावांनो, आता सिम्पली आपली आखरी स्टेप बाकी आहे भावांनो. इथे आपल्याला काही इफेक्ट ॲड करायचा भावांनो. इफेक्टची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे भावांनो. तिथून जाऊन सिम्पल पद्धतीने डाउनलोड करू शकता भावांनो तुम्ही. हे बघू शकता भावांनो, आपल्याला जे लागणारं जे हे आहे, ज्याची पण लिंक, ह्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला याच्यामध्ये प्रोव्हाइड करणार. आणि जे फिल टू स्क्रीन करून घ्यायचं भावांनो, फुल स्क्रीन होऊन जाणार. आणि आपल्याला सिम्पली जायचं भावांनो हे ब्लेंडिंगच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर भावांनो, जी लायटिंग आपण तो लायटिंगची स्क्रीन गेल्यानंतर भावांनो ही स्क्रीन ओपन करून घ्यायची भावांनो. त्याच्यावर ह्या मागे जाणार. ठीक आहे भावांनो, आणि इथे जाऊन यायचं आहे भावांनो आणि इथे जायचं आहे. आणि ह्याला जो मागचा एक्स्ट्रा पार्ट आहे ना, कट करून घ्यायचा भावांनो. कट केल्यानंतर भावांनो, आपल्याला काही नाही करायचे आहे. जी आपण गणपती बाप्पाची जी गणेश उत्सवाची PNG घेतली होती, इथे जायचं आहे भावांनो. इथे जाऊन कॉपी लेअर करून घ्यायची आहे. कॉपी लेअर केल्यानंतर भावांनो, जी इथून स्टार्टिंग करायची आहे आपल्याला, इथे जायचं भावांनो. इथे गेल्यानंतर पेस्ट करून घ्यायचे भावांनो. पेस्ट केल्यानंतर भावांनो हे अशा प्रकारे ॲड होणार. याला काही नाही करायचं भावांनो, सिंपल पद्धतीने आपल्या बोटाच्या सहाय्याने याला थोडंफार छोटं करून घ्यायचं आहे. छोटं केल्यानंतर भावांनो आपल्याला यायचं आहे, थोडंफार यायचं आहे आणि इथे सेट करून द्यायचं भावांनो. इथे सेट करून घेतल्यानंतर भावांनो, जी आपल्याला शेवटपर्यंत ओढायचं आहे, इथे जाऊन आपल्याला सेटला करून घ्यायचा भावांनो. इथे क्लिक केल्यानंतर ह्या शेवटपर्यंत येऊन जाणार भावांनो. येऊन गेल्यानंतर भावांनो, जे सॉन्ग आहे तिथपर्यंत तुम्हाला ॲड करायचं आहे, जास्त फार ॲड करायचं नाही आहे. पण यायचं आहे भावांनो. आणि जो एक्स्ट्रा पार्ट एक कट करून घेतो. ह्या पण पार्ट आहे भावांनो, ह्या पण पार्टला आपण कट करून घेऊया. आणि जो ब्लॅक शॅडो आहे भावांनो, हे पूर्णपणे झालेला आहे. आपल्याला काही नाही करायचं भावांनो. आता आपल्याला थोडंफार इथे इफेक्ट द्यायचे आहे. इफेक्टची लिंक पण तुम्हाला सर्व काही म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्सला मिळून जाणार भावांनो. आणि तिचे जी झिप फाईल आहे, झिप फाईलचा पासवर्ड तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये मिळून जाणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि विदाऊट स्क्रिप्ट करता बघा भावांनो. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा भावांनो.
सबस्क्राईब केल्यानंतर साईडवाला बेल आयकॉन ऑलवरती सेट करा भावांनो, ज्याच्या कारण आमची जी एडिटिंगची व्हिडिओ अपलोड ज्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पहिलं मिळून जाणार भावांनो। आणि अशाच प्रकारचे एडिटिंगची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात भावांनो। जे काही याचे सॉंग्स असेल भावांनो याला कम करून घ्यायचं आहे, जो काही असेल आवाज पूर्णपणे खाली येऊन जाणार आणि बघून घ्यायचा भावांनो इथपर्यंत यायचा भावांनो। जो एक्स्ट्रा पार्ट आहे, जो एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा भावांनो। हे बघू शकता आपले पूर्णपणे एडिटिंग झाले आहे भावांनो। एडिटिंग झाल्यानंतर भावांनो याला सेव्ह करायचं असेल तर इथे क्लिक करायचं भावांनो, इथे जायचं आहे भावांनो। इथे गेल्यानंतर भावांनो जी व्हिडिओची आहे भावांनो, व्हिडिओचा लेअरला 1080 ठेवून द्यायचं HP आणि जी यांना भावांनो याला रेग्युलेशनवर ठेवायचा भावांनो, ज्याच्याकडे सेम आणि त्यानंतर भावांनो एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे। एक्सपोर्ट केल्यानंतर भावांनो तुमचा व्हिडिओ बघू शकता कशा प्रकारे एडिट होणार। आणि अशाच प्रकारची इंटरेस्टिंग एडिटिंग व्हिडिओ लागत असेल तर भावांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। सबस्क्राईब केल्यानंतर साईडवाला बेल आयकॉन ऑलवरती सेट करा भावांनो, ज्याच्या कारण आमचे जे नवीन एडिटिंग व्हिडिओ अपलोड होतील ज्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पहिले मिळेल। चला भावांनो, मिळूया समोरच्या एका इंटरेस्टिंग एडिटिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।